आपले सबस्क्रायबर संजय दादांच्या सांगण्यावरून शरीरात थंडावू देणारी आणि भरपूर पौष्टिक अशी लाल माटाची भाजी केलंय। सगळ्यात आधी देठासकट लाल भाजी कुटून घेतलंय। नुसती पाना घेताना वाईस देठ सुद्धा घेऊ काय म्हणजे भाजी बरी होता। धुवून स्वच्छ नितळत ठेवलंय। निथाळली तशी बारीक अशी कापून घेतले। बारीक कापलंस काय शिजता बरी। गॅसवर तव ठेवले, तेल घालून ठेचलेली लसूण घातलंय। लाल माठ थंड असता बादाने म्हणवायच लसूण घालायची, हिरव्या मिरची आणि कांदो घालून कांदो बावलो तसं बारीक कापून घेतलेली भाजी घातलंय। ही भाजी दिसाक भरपूर दिसता पण नंतर आळता, म्हणून भाजी आळल्यावरच मीठ घाला, मीठ बेतानच घाला, व्यवस्थित ढवळायचा। आम्ही पालेभाजीवर झाकण ठेवणार नाही, अशीच बारीक गॅसवर शिजवून घ्यायची। पाणी सुकत इला काय वरसून भरपूर असा खोबरा घालायचा। मस्तपैकी लाल माटाची भाजी तयार। ही भाजी भाकरी चपाती बरोबर तर भारीच लागता, पण गरम गरम भाताबरोबर मुरडून खालास ना तर एकच नंबर लागता। व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमका ही भाजी खेच्याबरोबर खाऊ का आवडता कमेंट करून नक्की